राज्यातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली 6 महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर, इलेक्ट्रिशियन, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, वेल्डर अँड फॅब्रिकेशन 4 महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर, इलेक्ट्रो वेल्डर, सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स, मोबाईल रिपेरिंग आणि सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही, तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। अवकाळी पावसामुळे दुकानवाड पुलाचं काम अर्धवट राहिल्यामुळे शिवापूर, वसुली, आंजिवडे, दुकानवाड, साकिर्डे अशा गावांना जाण्यासाठी असलेला मार्गच बंद झाला होता। जुना वापरता पूल पूर्ववत करून द्या, नदीतील गाळ काढून त्या पुलावरून वाहणारं पाणी बंद करा आणि वाहतूक सुरू करून द्या अशा स्पष्ट सूचना कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना दिल्यानंतर प्रशासनाची यंत्रणा अधिक सक्रिय झाली आणि गाळाने भरलेला हा पूल मोकळा करण्यात आला व वाहतुकीस खुला करण्यात आला। पाहुयात। दरम्यान या भागातील खंडित असलेला वीज पुरवठा आणि BSNLची मोबाईल रेंज सुद्धा पूर्ववत करण्यात आली। त्यामुळे शिवापूर पंचक्रोशीतील जनतेकडून आमदार निलेश राणे यांचे आभार मानले जात आहेत। शिवापूर, वसुली, आंजिवडे, दुकानवाड, साकिर्डे अशा गावांना जोडणारा पूल दुकानवाड येथे बांधला जात असताना पावसाच्या आगमनामुळे अर्धवट राहिला। त्यामुळे पुढे जाणारी वाहतूकच खोळंबली। जुना असलेला पागडी वजा पूल गाळाने भरला होता, त्यामुळे त्यावरून पाणी वाहत होते। तो वापरणे योग्य असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं। त्यामुळे आमदार निलेश राणे यांनी तो पूल मोकळा करून वाहतुकीस योग्य करा अशा सूचना दिल्या आणि जुना वापरता असलेला पूल तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणच्या वाहतुकीसाठी खुला करण्यात आला। दरम्यान या भागातील विजेचा प्रश्न सुद्धा सोडवण्यात आला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।